नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. बातमी आहे पिंपरी गाव येथून. आपला आवाज आपली सखी आणि सुनीती ज्वेलर्स यांच्या वतीने संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध ठिकाणी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले जात आहे. यातीलच दिनांक 24 फेब्रुवारी रोजी काशीबाई शिंदे सभागृह पिंपरी गाव येथे आपला आवाज आपली सखी आणि महिला भगिनींसाठी हळदी कुंकू तसेच विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. आमच्या प्रतिनिधी गायत्री जैन आणि निकिता शिंदे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात. हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांना वाण म्हणून देण्यात आलेले गिफ्ट चिंचवड येथील प्रसिद्ध असलेल्या सुनीती ज्वेलर्स यांच्याकडून देण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपला आवाज आपली सखीच्या पिंपरी गाव विभाग प्रतिनिधी पद्मजा विनायक बगाडे आणि अश्विनी फलफले यांनी केले होते. या कार्यक्रम प्रसंगी नगरसेविका उषा वाघेरे, नगरसेविका निकिता कदम, नगरसेवक संदीप वाघेरे यांच्या पत्नी शुभांगी वाघेरे, राणी कापसे, पूनम कापसे, आपला आवाज आपली सखीच्या पिंपरी गाव प्रतिनिधी पद्मजा विनायक बगाडे आणि अश्विनी फलफले, आपला आवाज आपली सखी सभासद आणि पिंपरी गाव परिसरातील महिला उपस्थित होत्या. हळदी कुंकू समारंभ आणि विविध स्पर्धांचा अनेक सखींनी मनमुराद आनंद लुटला. 1 मिनिटामध्ये उखाणे घेणे, संगीत खुर्ची अशा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. 1 मिनिटामध्ये उखाणे या स्पर्धेत शीतल पाचपुते या विजयी ठरल्या आहेत. संगीत खुर्ची या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक सुप्रिया काळे तर द्वितीय क्रमांक रेखा विजय चिंचोलीकर यांनी पटकावला आहे.